गाईज, नमस्कार. मी तेजल. आज मी तुमच्यासाठी एक नवीन आणि सुंदर विषय आणलेला, तो म्हणजे लायनर तर सर्वच लावता, काजळ बी सर्वच लावता. आता तुम्ही म्हणशाल लायनर आणि काजळ याचा काय संबंध, हा कशाला इनी व्हिडिओ आणला? मी याच्यासाठी आणला की जर तुम्ही आता नवीन नवीन प्रकाराचे काजळ लावता तर तुमचे काजळ का 24 तास राहता का? नाही ना राहता, पण कसे राहता, लाईट लाईट होऊन जातं खूप. माझं काजळ तसं नाही, माझं काजळ एक वेळेस लावलं ना की मी रात्री झोपायच्या वेळेला चेहरा धुते, तोपर्यंत ते पूर्ण ब्लॅक शेडमध्येच राहतं आणि कंटिन्यू जसंचं तसंच असतं. तर आज मी तुम्हाला माझं काजळ तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट आली होती की मॅडम तुम्ही काजळ कोणतं लावता. तर मी काही जास्त महाग प्रॉडक्ट यूज करत नाही, माझं हे काजळ आहे आणि हे मी फक्त एक 50 रुपीजमध्ये घेतलं होतं, एक चीप मार्केटमधनं औरंगाबादच्या मीस एक छोट्याशा दुकानातून घेतलं होतं. आणि हे काजळ फक्त 50 रुपयाला आहे आणि याचा टेक्स्चर असा आहे की हे क्रीम बेसमध्ये हे 24 तास निघत नाही आणि मी स्वतः रेग्युलर हेच यूज करते आणि माझ्यावाले जे कस्टमर आहे त्यांना बी हेच यूज करते. तर तुम्ही बी ट्राय करून बघा आणि खूप सुंदर काजळ आहे. आणि मी ज्या पद्धतीचं काजळ लावते ना ते भरपूर जणांना आवडले आणि मला भरपूर जणांच्या कमेंट आलेले आहे की मॅम तुम्ही काजळ कोणतं लावता, आमच्यासोबत शेअर करशान का? तर त्याच्यामुळे आज मी माझंवालं काजळ तुमच्यासोबत शेअर करायला आणलेलं आहे. मी तुम्हाला आता हे काजळ लावून दाखवते की हे कसं लावायचं. तर आता मी तुम्हाला माझंवालं काजळ हे अप्लाय करून दाखवणार आहे. आणि एक माझी सिक्रेट गोष्ट म्हणजे अशी की मी आधी काजळ लावते आणि मगच मी लायनर लावते, म्हणजे मग माझा लायनरचा स्ट्रोक खूप छान येतो आणि एक पॉईंट येतो. तर आज मी तुम्हाला लायनर आणि काजळ हे कसं लावायचं ते बी तुम्हाला मी ह्या व्हिडिओजमध्ये शिकवणार आहे. हे काजळ अप्लाय केलेलं आहे आणि हे काजळ लावलं ना की डोळ्यामधनं थोडं पाणी येतं, कारण की याच्यामध्ये अस्मन तारा आहे आणि तुम्हाला माहिती आहे अस्मन तारा हा डोळ्यांसाठी खूप छान असतो, डोळ्यांची घाण काढतं. डोळ्याला बी काजळ अप्लाय करून घ्या. ह्या पद्धतीने तुम्ही काजळ लावा, हे खूप छान आहे. जे काजळ लावल्यानंतर याचे इथं एक 2 स्ट्रोक काढायचे छान, म्हणजे ते लायनर लावायच्या वेळेला खूप सुंदर दिसतात. काजळ हे अप्लाय करून दाखवलेलं आहे. आता मी हे लायनर अप्लाय करणार आहे आणि हे बी तुम्हाला एक 50 ते 60 रुपयामध्ये कोणत्या बी चीप मार्केटमध्ये भेटून जाईल. आणि प्लस म्हणजे कधी बी लायनर कोणतं बी असो, महागातलं असो या स्वस्तातलं असो, टॅप करायचं म्हणजे याच्यामधले जे एक्स्ट्रा बलून्स असतात ते सर्व रिमूव्ह होऊन जातात आणि त्याच्याने लायनर हे खूप छान पद्धतीने लागतं. आता मी जो काजळचा पॉईंट काढला आहे त्यालाच लायनरचा पॉईंट जॉईन करणार आहे. तुम्ही बघू शकता माझं लायनर किती सुंदर आणि मस्त दिसतं आहे. या पद्धतीने जर तुम्ही लावलं तर नक्कीच तुमचं लायनर बी खूप सुंदर पद्धतीने लागणार आहे. आणि प्लस म्हणजे आता मला पॉईंट काढायला खूप आवडतं, तर मग त्याच्यासाठी मी काय करणार आहे की इथनं एक लाईन घेणार आहे. आणि ती वरची लाईन खालच्या लाईनला जॉईन करायची. एक ते 2 वेळेस तुमचं चुकीन, पण व्यवस्थित प्रॅक्टिस झाली ना तर खूप छान पद्धतीने लावता येतं, कोणाच्या हेल्पची गरज बी नाही पडत. बाकी माझे डोळे डोळ्यांचे लायनर किती सुंदर पद्धतीने लागलेले आहे.
आणि आता आपलं लाइनर झालं, काजळ झालं, आता मी तुम्हाला आयब्रो पेन्सिल दाखवणार आहे की ती कशी लावायची. आणि आता मी ही बघा, आधी इथनं असे लाईन बारीक बारीक स्ट्रोक काढायचे आपल्याला. बघा माझ्या ह्या आयब्रोजमध्ये आणि ह्या आयब्रोमध्ये किती फरक वाटतो आहे, कारण की आयब्रो पेन्सिल लावल्यानंतर खूप लूक बदलतो आणि खूप छान दिसतो. असंच तुम्ही ह्या पद्धतीने आय मेकअप आणि लाईनर कसं लावायचं, काजळ कसं, आयब्रो पेन्सिल कशी ही अप्लाय करायची हे तुम्ही माझ्या ह्या व्हिडिओजमध्ये शिकलेले. तर असंच जर तुम्हाला नवीन नवीन प्रकार शिकायचे असणार आणि सोप्या पद्धतीमध्ये कसा मेकअप करायचा, HD 3D ब्राइडल हे कसे मेकअप करायचे हे जर शिकायचं असणार तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. We'll be right back.